काय करून आले विचार? पाणी टाकलं का? पाणी माझ्या टी शर्ट मध्ये पाणी टाकला बघ, पाठी बघ दिसतंय का? ते थोडंच पडलाय. कसं ते हे दही लावला बघ मी तू याच्यामध्ये. थेंब टाकला, आता मी धार सोडणार पुढे. हे बघ याच्यामध्ये मी दही लावला बघ. थांब एक मिनिट, तर लाईट लावतो. ओके, काय बोलतेस? हे दही लावला बघ याच्यामध्ये. लावलंस? हा, हे दही लावल्यावर हे ना बाहेरच ठेवायचं. तू दही कसं करतात ते बघ जरा. हा, दूध गरम करायचा, थंड करायचं आणि ते आपण कशामध्ये लावायचं, त्याच्यात दूध टाकायचं आणि 1 चमचा नाही तर अर्धा चमचा त्याला दही विरजण लावायचं. तर आज आपण कोणती रेसिपी बनवणार आहोत? रेसिपी नको बोलू तू, मग रेसिपी नाही बोलायचं. हे दुपारची जेवणाची तयारी. दुपारच्या जेवणाची तयारी काय काय पप्पू शेट बनवणार आहे. पप्पू शेट. कोण बनवणार आहे? पप्पू शेट. हे बघ काजल, इकडे बघ, पाठी बघ. मांजर ओरडलेली आहे. अरे आई बघा खाली सरकलेली आहे. खवना कुठे? खवण्यावर इथे बसलेल्या खाली सरकल्या. तिकडे घसरगुंडी झाली मुझे खवण्यावर. मालूम नहीं पड़ा. ये देखो ये ऐसा है तो ये घसरगुंडी हो के ऐसा हो, मैं नीचे गिर गई और ये इधर आया नरियल. आप हिंदी क्यों दरियल. बोलते? आमची काजल बघा, कोथिंबीर कोथिंबीर चिरते. दुपारच्या जेवणाची तयारी ना. हे प्लेट दे मला एक. तिकडे टपा नाही, पण तिकडे टपा व्हाईट वाली देऊ? नको, दुसरी दे. ही बघ ही प्लेट. हा दे. हे रोजच्या घरी असं असतं ना मम्मी? हा, रोजचं असंच असतं. काजल, लसूण बारीक करायची. मजा आली ना. आता इथे नाही लसूण आपल्या लसूण बारीक तुम्ही लोकांनी जाणून बुजून केला ना. काजलने प्लॅन केलेला. हो का? मी कसा प्लॅन करतो तो बघा. रिॲक्शन काय होता? शोल्डर अप डाऊन. इथे दाखव. हा, लसूण आपल्याला लसूण बारीक चिरून घ्यायची असली ना तर ही पहिली आहे ना अशी चेचून घेते मी. अशी चेचून घेतल्यावर त्याचे असे पीस करायचे. नाहीतर अख्खी लसूण घेतली ना तर त्याचे पीस बनत नाही ना. चिरायला होत नाही ना, ते फ्लॅट होत नाही ना. चिरायला होत नाही. हे बघ, काजलची रॉयल एंट्री झालेली आहे. मी काजलला भाजी बनवायला शिकवते. ओके. तिला येतं तसं येतंय तिला सगळं, पण अशी काय काय वस्तू टाकायचे, काय कोण टाकत नाही, कोण टाकतात है ना. तसं तिला मी आता भाजी बनवायला शिकवते. ती बनवते बघा कशी. कोणती भाजी आहे ती? आपली कोबीची भाजी. कोबीची भाजी आहे. आता जिरं मोहरी पहिलं टाकायचं. तेल टाकलेलं आहे आपण, तेल गरम झालेलं जिरं आहे. मोहरी टाकायचं खरं, पण मिरची कापून नाही घेतली आईने. मिरची कापून दिली का बघ. आई नव्हती आपल्या. ती भांडी धुवून घ्या. चल इथे तेल तापलंय का? नवीन टेक्निक आहे. यस. हे बघा असा गोळा. मऊ होतो ना. हा. हाच जरा बाहेर पडला तर मग तुमचा बाहेर गेला. खरा नाही आता बाहेर गेला की खरं नाही. बघा. डायरेक्ट असा मारला की लगेच मऊ होतो. लाकडी कावीचा पाहिजे बाय. हा घे. अशी मुलगी पाहिजे. रेसिपी बनवण्याच्या अगोदर सासूचे पाया पडली. तिथे चमचा पडला का आता इथे तेल तापलंय. हा, आता त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाक. पहिली मोहरी टाक. मोहरी चांगली तडतडली ना. हा, ती बघ. हे बघ, तडतडली बघ आता. आता आता जिरं टाक. आता जिरं टाक. आता जिरं टाकलेलं आहे. हा, मोहरी जिरं. ते अशी चांगली आहे ना जरा तडतडायला द्यायचं. हो. आता त्याच्यामध्ये कांदा टाक. कांदा किती घेतलेला आपण? हा, कांदे 2 कांदे घेतलेले आहेत. ओके. आणि मिरच्या कधी टाकणार आहे? आता मिरची पण टाकायची. इकडे बरोबर. हा, कांदा तर एका बाजूला करते कारण काय माहितीये का, माझी पण गडबड झाली. जिरा मोहरी टाकलं की लगेच लसूण टाकायची. तेच बघत हा, होतो. आता टाक इथे एका बाजूला लसूण. कोई बात नाही, मिस्टेक एक्सेप्ट हो गई. हा. म्हणजे जिरा मोहरी आणि आपण हे टाकल्यानंतर आपल्याला लसूण हा, टाकायचे. लसूण टाकायची. मिरची नाही टाकायची कारण मिरची आहे ना उडते अंगावर. हो हो. थोडं ते आता फ्राय व्हायला द्यायची. लसूण तर स्वाद येतो ना. लसूण तेल आहे ना साईडला, ते लसूण होऊन जाईल. म्हणून कांदा पण लागून होईल ना तोपर्यंत. 1 प्लेट प्लीज. 1 प्लेट ऐसा बड़ा. बड़ा प्लेट. चपाती रखने को. चपाती रखने को 1 बड़ा प्लेट प्लीज. ऑर्डर है, ये लो.
दीदी थँक्यू. आता दाखव. आता तिथे लसूण थोडी फ्राय झाली. आता मिक्स केलंय बघ सर्व. त्याला कांदा पण टाकून येईल ना. हा, आता जरा कांदा मऊ व्हायला द्यायचा शिजायला. अर्धा चमचा हळद. ओके. थोडी टाकायची. म्हणजे हा चमचा कसा एकदम छोटा आहे, नाजूक आहे ना. अर्धा चमचा म्हटल्यावर आहे ना, तो अर्धा चमचा. पिवळी भाजी करताय का तुम्ही? हा, ही पिवळी भाजी, हिला गोडी झटपट. भाजी बोलतात. इझी भाजी ना, झटपट एकदम. हा, झटपट आणि चांगली पण असते, छान असते. गावाला लग्न कार्याला आहे ना, हे जास्त कोबीची भाजी अशी बनवतात. आता त्याच्यामध्ये कोबी टाकते. चपाती लाटा मित्रमंडळ. भाजी आपली चांगली ढवळून घेतली आहे. आता त्याच्यावर आहे ना थोडं झाकण मारायचं आहे. ओके. 2-3 मिनिटासाठी. झाकण हवेतून येत आहे. हा. झाकण बरोबर नाही लागलेलं आहे. हा, झाकण आणि लागलेलं थोडा आहे. गॅस आहे ना मीडियम करायचा. ओके. म्हणजे ती वाफेने भाजी शिजते. तरी किती मिनिटं? 2 मिनिटं. 2 मिनिटं स्लो गॅसवर. हा, स्लो गॅसवर. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे खोबरं आणि कोथिंबीर आणि मीठ. आणि मीठ. हा. म्हणजे आणि आपली तोपर्यंत ते काय करायचं, भाजी अशी घातली ना की भांडी पडलेली असतात ना, ती पटकन घासून टाकायची. म्हणजे नंतर गोंधळ नाही होणार. बरोबर. ते चपात्या द्या. आता इथे 2 मिनिटं झालेली आहेत. भाजी बघूया आपण. पप्पूच्या हातात द्या एक. ते आईने चपात्या पण लाटले. कोथिंबीर खोबरं ना? आणि कोथिंबीर टाकून घे आता. हो. इकडे पण खोबरा टाकतोय. खोबऱ्याने भाजी कशी सुंदर होते, टेस्टी. कोथिंबीर. आरामात तुम्ही लाटा. चालू झाली आपली रेसिपी. झाली. नाही झाली आहे. मीठ कोण टाकणार? टाकायचं. चपात्या बघा, फुगल्या बघा कशा आहे बघा. भाजताय कोण, हा, लाटताय कोण? कॅमेरा कोणी पकडला असं बोलतो. झाली आपली भाजी पण झाली. मीठ टाकलेलं आहे ना आता. मीठ टाकलेलं आहे. आता चांगली मिक्स करायची, चांगली ढवळून घ्यायची आणि बारीक गॅसवर 5 मिनिटं ठेवायची. परत 5 मिनिटं. हा, 5 मिनिटं अशी ठेवायची. बारीक गॅसवर. हा, सर्वांना माहिती आहे मुरायला लागतो ते. आणि ती चपाती पण आपली झाली. कडेने भाजायला पाहिजे ना चपाती. मस्त चपाती, ही भाजी आणि लोणचा घ्यायचा, मस्त जेवायचं मस्त जेवायचं है ना. इसमें निकाल के आओ. ओके. ताजी ताजी आज चपाती. गोल नाही लाटली. चपाती कडेला घ्यायची आणि ती कडा भाजायची. इकडे आपल्याकडे चपाती घ्यायची. इथे ट्रेनिंग चालू आहे, चपाती अशी ट्रेनिंग. नाही, अशी. ही चपाती अशी आपल्याकडे पाहिजे आणि मध्ये अशी कडा पकडायची. अशी मध्ये अशी भाजायची. अशी चपाती आपल्याकडे पाहिजे. म्हणजे चपातीचा जो आउटर आहे ना, तो तव्याच्या सेंटरवर भाजायचा. हा, हे बघ अशी. आणि चपाती पुरी भाजली ना, मग त्याला आपण तेल लावायचं. आता तेल चपाती भाजायच्या आधी तेल लावलं ना, तर ती चपाती आहे ना कच्ची दिसते, सफेद नाही दिसत. काजू चपात्या आवडतात का भाकऱ्या आवडतात? चपाती. तुला तर भात आवडतो ना पण. पण तुम्ही मला चपाती आणि भाकरीमध्ये सांगितलं ना. हा. जरा भाजी ढवळून बघते. हा, फिरव. कोवळी चपाती फिरवायची. हे असं कोबीच्या भाजीमध्ये पाणी असतो. हे पाणी सुकेपर्यंत आता आपल्याला शिजवायची आहे. ओके. भाजी शिजलेली तयार आहे, पण आपल्याला पाणी नाही पाहिजे त्याच्यामध्ये. गॅस जरा वाढवायचा, फुल करायचा आणि आता चांगली अशी फुल गॅसवर अशी ढवळत राहायची. पाणी आपल्याला सुकवायचं हा, पूर्ण. थोडा चरचर आवाज येतो सुकल्यावर. आणि इथे बघा आमची दिलू कुठे आहे, दिलू राणी कुठे आहे. दिलूला बघा, आमच्या दिलूला इकडे प्लास्टिकच्या मधून बघा, प्लास्टिकच्या आतून बघा. ही बघा आमची दिलू कशी टर्न झाली. तिला बसायचं आहे. हे बघा, दिल दिसला आम्हाला. प्लास्टिक आली बाहेर, आली बाहेर आमची दिलू आली. आता कुठे चालली आमची दिलू? दिलूला हवायची इच्छी गेली गायब. आता इथे आपली रेसिपी रेडी आहे आणि इथे आपल्या प्लेटमध्ये आज काय काय जेवायला बघूया. हा 3 वेगवेगळे प्लेट वाटतात आहेत. इकडे काय भात, डाळ, कोबीची भाजी, चपाती आणि एक वेगळी भाजी, आणि इकडे वेगळी भाजी. भेंडीची भाजी. आता कशी झाली आहे ना, ते आता आपण बघूया. पहिली काजल सांगेल कशी झाली आहे.
क्या बात है आई शाबाश. हा. आई- माझ्या पद्धतीने मी शिकवले ना. हा हा, ते कशी तर झाली बोलला आईला कसं बनवणार, आईला कधी बनवणार. आई शाबाश. वा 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 कसं झालंय, मस्त मस्त झालं. चला लोणचं पाहिजे का तुम्हाला याच्याबरोबर. नाही म्हणतो काळजी घ्यावा. एक के बाद फिर मेरा हा? हा लोणचं पाहिजे का अजून. अशाच प्रकारे रेसिपी बनवा, अशाच प्रकारे आमच्यासोबत आमच्यासारखी मस्ती करा, आणि असं हसत खेळत राहा, खुश राहा, आनंदी राहा. खुशीच राहा, एकदम खुश राहायचं टेन्शन माणसं. असेल तर दुसऱ्यांना देऊन टाका. हां नांदा सौख्य बरे. नांदा हां सौख्य बरे. बरोबर. बरोबर. आता सर्वांनी जेवा आणि असंच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आज टाटा. पप्पू जेवत नाही. जाता उपवास, उपवास. हा आज उपवास माझा.